बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मुंबई गोवा महामार्गावरील झाराप ते पत्रादेवी बायपासवर निंबळे फौजदारवाडी इथं गोमांस सदृश्य मांसाची अतिवेगानं वाहतूक करणारी इर्टिका कार दुभाजकाला धडकून उलटल्याची घटना घडली. 10 जुलैला सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या अपघातानंतर घटनास्थळावरून पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या चालकाला स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. कारमधून सुमारे 400 ते 500 किलो मांस हस्तगत करण्यात आलं.